नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण बघणार आहोत आलू 65। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य हे बटाटे घेतलेत बघा, 6 बटाटे आहेत, असे कापून घेतलेले आहेत बघा। एका बटाट्याचे 6 तुकडे केले, 6 ते 7 तुकडे असे जाड आकाराचे आहेत थोडे। आणि विनेगर आहे, सोया सॉस आहे, चिली सॉस आहे, टमाटर सॉस आहे, मिरेपूड टेचून घेतलेले, 1 चमचा आलं आणि लसूण टेचून घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर आहे, तिखटवाली मिरची पावडर आहे, मीठ आहे, कोथिंबीर आहे आणि ही मक्याचं पीठ आहे। आपल्याला हळद लागणार आहे, जिरे धने पावडर लागणार आहे, गरम मसाला पावडर लागणार आहे। आता आपण साहित्य कालवून घेऊया। मी एक मोठा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे धुवून चांगले नितळून घेतलेले आहेत, पूर्ण काढून घेऊया। मी काढून घेतलेले आहेत बघा। आता ह्यात आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। अर्धा चमचा मिरीपूड आहे, चवीपुरतं मीठ, आलं आणि लसूण बघा 1 चमचा आहे, 1 चमचा विनेगर आहे, 1 चमचा सोया सॉस आहे, 1.5 चमचा टमाटर सॉस आहे, चिली सॉस आहे 1 चमचा आणि तिखटवाली मिरची पावडर आहे। यात थोडी बेगडी मिरची पण आहे, अर्धा चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि हे 5 चमचे मक्याचं पीठ आहे। आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे कालवून घेऊया चांगलं। हे बघा, आता हे कालवलेलं आहे। आता हे एक 15 मिनिटासाठी मी झाकून ठेवते। 15 मिनिटं झाकून ठेवलं होतं। त्याच्यामध्ये आपण ना अर्ध लिंबू पिळूया। तुम्हाला जर ह्याच्यामध्ये अंड टाकायचं असेल तरी टाकायचं। कालवून घ्यायचं आहे चांगलं, मिक्स केलं आहे चांगलं। तेल मी बघा गरम करत ठेवले, एकदम कडक गरम झालेलं आहे। कडक गरम झालं की गॅस बारीक करायचा आणि एक एक सोडून घ्यायचं। चांगलं लालसर असं बारीक गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं बघा। कडक भाजले पाहिजेत एकदम। चांगले भाजत आले की नाही मग सुट्टे होतात बघा। जर असं हलवलं की नाही की चांगले सुट्टे होतात। जर तुम्हाला चौकणी जरी मोठे तुकडे करायचे असले ना तरी करायचे, चांगले लागतात असे खायला। जे अंडा नसेल खात त्यांच्यासाठी हे चांगले आहे बघा। मी आता ह्यात अंडा नाही टाकलेलं। आणि आपण यात काय कलर वापरलेला नाही आहे, माझ्या मिरचीमध्ये वेगळी मिरची पावडर टाकलेली आहे बघा। हे बघा चांगले कडक भाजलेत एकदम। आता अशा पद्धतीने बघा मी बाकीचे भाजून घेते बघा, किती कडक भाजलेत एकदम। हे बघा आता सगळं तळून झालेलं आहे। अशा प्रकारे मी तळून घेतलेलं आहे। आता आपण बाकीचं साहित्य घेऊया करायसाठी। हे आपलं तळून झालेलं आहे सगळं। आता बाकीचं साहित्य बघा, विनेगर 1 चमचा आहे, सोया सॉस 1 चमचा आहे, चिली सॉस 1 चमचा आहे, टमाटर सॉस 1 चमचा, तिखटवाली मिरची पावडर आहे, ह्यात काश्मीरी मिरची पावडर पण आहे, मिरेपूड अर्धा चमच्याला बी थोडीशी कमी कारण आपण मगाशी टाकली होती, लसूण आलं टेचून घेतलेलं आहे 1 चमचा, मीठ आहे आणि मक्याचं पीठ आहे, हे कोथिंबीर आहे, तेल आहे आणि आपण ह्या टोपामध्ये कालवलं होतं तर ह्याच्यामध्ये ना मक्याचं पीठ कालवलेलं तर हे तर मी आता हे ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ह्यातच मिक्स करून टाकणार आहे। ह्याच्यामध्ये लय मसाला होता ना त्यामध्ये राहिलेलं होतं तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा पावडर टाकली मक्याची आणि असं मी कालवून घेतलेलं आहे। कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकूया। 2 चमचे बघा छोटे टाकले, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता मी गॅस जरा बारीक करते। त्याच्यामध्ये कढीपत्ता, 1 चमचा लसूण आहे बघा, लसूण आणि आलं ठेचलेलं, चांगलं भाजून घ्यायचं। असं चांगलं लाल भाजून घ्यायचं बघा। आता ह्याच्यात बाकीचं साहित्य टाकूया। मिरीपूड टाकली अर्धा चमचा,
तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. टमाटो सॉस आहे बघा. चिली सॉस आहे 1 चमचा. विनेगर 1 चमचा. सोया सॉस 1 चमचा. आणि मिरची पावडर बघा अर्धा चमचा टाकलेली आहे. थोडंसं मीठ टाकूया, चवीप्रमाणे टाका. चांगलं मिक्स करून घ्यायचं बघा. हे बघा चांगलं मिक्स झालेलं आहे. गॅस आपला बारीकच आहे कारण कढईला गरम झाली होती. आता ही मक्याचं पीठ आपण या टोपामध्ये ह्यात मसाला पण भरपूर टाकला होता, त्यात मी अर्धा चमचा फक्त पीठ टाकलेलं आहे मक्याचं. आता मी हे पीठ टाकून देते बघ. हलवून घ्यायचं चांगलं. चांगलं मिक्स करायचं यामध्ये. आता ही मी 2 मिनटासाठी बघा झाकून ठेवते. 2 मिनटं बघा झाकून ठेवलं होतं. हे आपलं पीठ बी चांगलं हे झालं असेल. हलवून घेते. आता ह्याच्यामध्ये हे जे टाकून घेऊया सगळे आपण. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घेतलंय बघा. गॅस थोडा फास्ट केलेला आहे कारण मगाशी आपण स्लो गॅसवर केलं होतं, आता फास्ट केला आहे गॅस. ह्याच्यावर कांद्याची पात टाकू शकता आपण. वास तर एवढा छान सुटला आहे ना. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर टाकूया. मिक्स करूया. आता ही आपली रेसिपी बघा झालेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि प्लीज शेअर करा.